मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये। तर आजचा जो आपला बर्थडे स्टेटस आहे ना, तो एकदम जबरदस्त झालेला आहे। ह्या व्हिडिओचा फ्रेम पाहिल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की आपण कशा प्रकारे एडिटिंग केली आहे। जर तुम्हाला ह्या व्हिडिओचा जो फ्रेम आहे तो आवडला आणि तशा प्रकारे तुमचा किंवा तुमच्या मित्राचा बर्थडे स्टेटस क्रिएट करायचा असेल तर फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे। हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, न स्किप करता। आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये जे पण यूज केले मटेरियल आहे ते सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे। आणि आपण हेच मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला पण अपलोड करत असतो। जर तुम्ही अजून आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा। तर मित्रांनो, आपण आता सुरू करूया ह्या व्हिडिओला। मार्केट आता आपलं आहे। It's SR style. It's KK remix. मार्केट आता आपलं आहे। It's SR style. It's KK remix. ओके, तर मित्रांनो तुम्ही आता फ्रेम पाहिला असेल। आता काय करायचं तुम्हाला हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी ह्या व्हिडिओची जी बीटमॅप प्रीसेट लिंक आहे ते ओपन करून घ्यायची आहे। घेतल्यानंतर तुम्हाला किंवा एक प्रीसेट लिंक आणि त्यासोबत मिळून जाईल। तर पहिल्यांदा आपल्या बीटमॅप प्रीसेट लिंक ओपन करायची आणि तुम्हाला बीटमार्क आणि हे तुम्हाला PNG मिळून जाते। तर हे ते आपण सर्व ॲड केले बीटमार्कनुसार। तर तुम्हाला ते थोडं समजून घ्यायचं आहे। तर ही जी पहिली PNG आहे, जर तुमचं दाखवत नसेल तर काय करायचं आहे, ह्या कलरच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथून ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे। इथून पहिली आपली येते तुम्हाला किंगचवर ती चिन्ह दिसत आहे, ती पहिली PNG ॲड करायची। ॲड केल्यानंतर ह्या ते वर प्लस चिन्ह त्याच्यावर एकदा क्लिक करून इथून ॲड करू शकता तुम्ही। तर आता काय करायचं, हे झाल्यानंतर हे दिसायला लागल्यानंतर ती पुढची जर नाही दिसली त्याला पण तीच प्रोसेस करायची। या कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून ह्या ऑप्शनवर दाबायचे आणि आता आपल्या इमोजीची PNG घ्यायची ही बर्थडेची। तर इथे तुम्ही बघू शकाल की 2 नंबरला आहे, जो क्लिक करून वरच्या प्लसचे नाव क्लिक करून इथे ॲड करायची। त्याच्यानंतर हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता इथं तुम्हाला एक चौकोन मिळून जाईल। तर इथे काय करायचे, तुम्हाला फोटो ॲड कसे करायचे ते सांगतो। तर इथे आपण पहिल्यांदा फोटो ॲड करून घेऊया। तर तुम्हाला असे फोटो ॲड करायचे, हे 4 फोटो असले तुमचे, वेगवेगळे 4 असले तर इथे ॲड करू शकता। आणि आता तुम्हाला हे ते फोटो लहान कसे करायचे ते सांगतो। या फोटोवर क्लिक करायचे, त्या मोठा ऑप्शनमध्ये जायचं आहे। 3 नंबरचा ऑप्शन इथे दिसतोय झूमचं, त्याच्यावर एकदा क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचे, इथून लहान मोठा फोटो करता येतो। एवढ्या मापात तुम्ही पण ॲड करायचा आहे। जसं तुम्ही पहिल्यांदा बीटमॅपमध्ये चौकोन पाहिला तशा प्रकारे ते इथे आपण पहिला होता तसा फोटो आपण करून घेऊ। ओके, तर मित्रांनो इथे तुम्ही सर्व फोटो बीटमॅपनुसार ॲड करायचे। हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचे, ते पहिल्या बीटमॅपशी यायचं आहे आणि आपला हा फोटो राहिला थोडा सेट करायचा, त्याच्यावर ते करून घेऊया। तर हा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या बीटमॅपशी यायचं आहे। तर ही आपली फोटोची बीटमॅप पहिली आहे तिथे। ते त्यानंतर ह्या प्लसचे नाव क्लिक करायचं, मीडियाच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथून तुम्हाला हे PNG ॲड करायचे। हे ॲड केल्यानंतर आपल्या शेवट लावून हे ऑप्शनमधला दाबून हे शेवटपर्यंत सेट करायचे। त्याच्यानंतर आपल्या परत पहिल्यांदा उठायचे, ह्या प्लसच्या नावावर क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथून तुम्हाला हा इफेक्ट ॲड करायचा आहे। आणि पहिल्या बीटमॅपशी यायचे आपल्या इथे फोटोच्या तिथल्या। त्याच्यानंतर इथून हा इफेक्ट डिलीट करायचा म्हणजे ट्रिम करायचा आहे। त्याच्यानंतर ह्या 3 डॉटवर क्लिक करून ऑप्शन दाबून फुल स्क्रीन करून घ्यायचं, म्हणजे आपल्या हा फोटोला तर व्हिडिओच्या साईजला बसून जाईल। त्याच्यानंतर आपल्या ह्याच इफेक्टवर क्लिक करून ब्लाइंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन स्क्रीन करायचं आहे। हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याची पहिली PNG आहे त्याच्यावर एकदा क्लिक करून ते इफेक्टच्या ऑप्शनमध्ये जाऊन इथून हा इफेक्ट कॉपी करायचा, इथून हा डिलीट करायचा आहे। डिलीट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, ह्या इफेक्टवर यायचं आहे आणि ह्याच इफेक्टमध्ये जाऊन इथे पेस्ट करायचा आहे। आणि तो हा ऑप्शन त्याच्या एकदा जाऊन इथून पेस्ट, म्हणजे हा इफेक्ट दिसून जाईल ह्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर। तर इथे तुम्ही बघू शकाल की आपल्या PNGला अशा प्रकारे इफेक्ट मिळून जाईल। त्याच्यानंतर इथून आज गेल्यानंतर आपल्याला इथून पुन्हा एक इथून इफेक्ट मिळून जाईल। तर हे ह्याच्या खाली नाहीचं, म्हणजे इथं नाही ही लाईन आहे त्याच्या खाली नाहीचा हा इफेक्ट। तर हा इफेक्ट नेल्यानंतर आपला इथून आता बॅक करायचं आहे आणि इथे आपल्याला एक वेग प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायचे आणि ते जे लेयर आहे ते जे इफेक्ट इथून कॉपी करायचे। इफेक्टमध्ये जाऊन इथून कॉपी झाल्यानंतर इथून बॅक करून जो पण आपला प्रोजेक्ट आहे तो ओपन करायचा आहे आणि आपला जो हा फोटो आहे पहिला त्याच्यावर क्लिक करायचे, इफेक्टमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून द्यायचे। तर इथे तुम्ही बघू शकाल की फोटोला अशा प्रकारे इफेक्ट मिळून जाईल। इथून जे पण पुढचे 4 फोटो आहेत त्या सर्वांना हा इफेक्ट पेस्ट करायचा इफेक्टमध्ये जाऊन। तर इथे आपण पेस्ट करूया। तर इथे तुम्ही बघू शकाल की आपला सर्व पेस्ट इफेक्ट झालेले आहेत। हे झाल्यानंतर आपला जो बर्थडे स्टेटस आहे तो संपूर्ण एडिट होऊन जाईल। तर आता काय करायचं आहे, सेव्ह करण्यासाठी ह्या सेटिंगच्या ऑप्शन दिला आहे त्याच्यावर एकदा क्लिक करायचं आहे, व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून इथून एक्सपोर्ट करायचं।